नमस्कार मंडळी, स्नेहरंग यूट्यूब चॅनलमध्ये मी स्नेहा पराडकर तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. अगदी मनापासून स्वागत करत आहे. आपल्या भरपूर रेसिपी झालेल्या आहेत. होळी आणि रंगपंचमी पार पडलेली आहे अगदी मस्त मजेत आनंदात. आणि आज तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे तर ती कोफ्ता करी दाखवणार आहे की हमखास लग्न समारंभात मिळते ती. आणि आपण घरी सामान जे असतं त्याच्यामध्येच होते ती, तर आपण सहज करू शकतो. तर कोफ्त्यामध्ये बरेच प्रकार असतात, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे ती दुधी भोपळ्यापासून करणारी आणि त्याच्यामध्ये आपण पनीर ॲड करणार आहोत. पनीर दुधी भोपळ्याची कोफ्ता करी दाखवणार आहोत. तर सर्वप्रथम 2 चमचे आपण पॅनमध्ये तेल घालूया. एक 10-12 घेतलेत. काजूमुळे ती ग्रेव्ही असते ती खूप छान अशी क्रीमी वाटते. टेक्स्चर पण चांगला येतो त्याचा आणि थोडी रिच असते अशी काजूने. तर आपण थोडेसे परतून काढूया. चिरलेला बारीक चिरलेला कांदा आहे. 2 मोठे कांदे घेतलेत. आपल्याला याची ग्रेव्ही बनवायची आहे. तो कांदा तर छान परतून काढायचा आहे, थोडा लालसर रंगावर. कांदा थोडा मऊ झाला की आपण हे त्याच्यामध्ये 3 टोमॅटो घेतलेत, थोडे बारीक चिरून घ्यायचे आणि तेही परतून काढायचे. आता हे परतत असताना ही तमालपत्राची 2-3 पानं आहेत, आलं आणि लसूण आहे, एक छोटा दालचिनीचा तुकडा आहे आणि थोडं जिरं आहे. त्यातच आपण 4 वेलची घालणार आहोत, छोट्या वेलची हिरव्या आपल्याला मस्तपैकी. टोमॅटो थोडा नरम झाला पाहिजे. परतून झालाय. आपण ह्याच्यात काही मसाले ऍड करणार आहोत. ही आहे लाल काश्मीरी मिरची पावडर 1 चमचा. आम्ही थोडा बिर्याणी मसाला टाकणार आहे त्याच्यामध्ये चव यायला. अर्धा चमचा गरम मसाला आहे. हे 1 चमचा धणा जिरा पावडर. चमचा आपल्याला हळद घालायची आहे. गॅस काढून टाकायचा आहे. आपले सर्व परतून झाले. आपण हे आता थोडंसं ह्याच्यात पाणी घालून वाटून घेणार आहोत पॅनमध्ये. आणि या बटरवर आपल्याला 1 चमचा रेड चिली पावडर टाकायची आहे, काश्मीरी लाल मिरची. आपण आता पुढचं काय करणार आहोत, ही मखनी ग्रेव्ही जी आहे गाळणीने अशी गाळून घ्यायची. आधी गाळून घेतली तरी चालेल, गाळल्यामुळे त्याचं टेक्स्चर खूप छान दिसतं, एकदम क्रीमी दिसते ती. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. ग्रेव्हीमध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. सांगितलेलं मी कोफ्त्यामध्ये पण मीठ घातलेलं आहे. मिरी पावडर आहे, अगदी थोडी 2 चिमूट घालायची. मुख्य म्हणजे ही कसुरी मेथी थोडीशी अशी हाताने चुरून टाकायची. आणि हे महत्त्वाचं आहे, नसेल घरातली मलाई वगैरे दुधाची साय वगैरे घातली तरी चालते. खूप सुंदर दिसते बघा. करतो त्यावेळेला कोफ्ते ठेवून नंतर मग कोफ्ते ह्याच्यात डायरेक्ट टाकायचे नाहीत ग्रेव्हीमध्ये, ते एकदम वितळून जातात. तर आपण ज्या वाटीमध्ये किंवा पेल्यामध्ये डिशमध्ये आपण जे सर्व करणार देताना, तर आधी कोफ्ते ठेवायचे आणि त्याच्यावर थोडीशी ग्रेव्ही टाकायची. आपल्याला पनीर कोफ्ते बनवण्यासाठी पनीर लागणार आहे. 100 ग्रॅम पनीर घेतलाय. त्यातच मी दुधी टाकणार आहे किसून. 1 बाउल आपण दुधी घालायचं आहे. आणि बाइंडिंगसाठी मी उकडून बटाटे घेतलेत, थोडा मैदा वापरणार आहोत. सगळ्यात प्रथम हा मी टिश्यू पेपर घेतलाय. ह्याची एक टीप असते की पनीर त्याचं जे मॉइश्चर असतं, पाणी असतं, ते पूर्णपणे जायला पाहिजे. नाहीतर कोफ्ते असतात तर ते तेलामध्ये विरघळण्याची भीती असते, म्हणजे थोडे वितळतात ते. तर आपण ह्यातलं पाणी सगळं गाळून घ्यायचं आणि किसून घ्यायचा हा मस्तपैकी. हा जो मोठा भाग आहे ह्याच्याने आपण किसायचा आहे. दुधी, नंतर बटाटा आणि पनीर किसून घेतलेलं आहे. सर्व आता असं अलगद हाताने एकत्र करायचं. आधी सुरुवातीला मीठ घालायचं नाही, कारण दुधीला पाणी सुटेल. आलं आणि लसणाचं आपण किसूनच घेतलं हे पण. नंतर हे थोडे मनुके आहेत आणि काजू एकदम बारीक तुकडे करून हे सर्व आपण एकत्र करूया. कोफ्तामध्ये सर्व घालतात. आपण थोडे थोडे लाल काश्मीरी मिरची पावडर आहे, अगदी पाव चमचा घातली आहे. पाव चमचा धणा जिरा पावडर आहे. काळी मिरी पावडर घालणार आहोत आपण. छान व्यवस्थित अलगद हाताने मिक्स करून घ्यायचंय. थोडं याच्यामध्ये
मैदा मिक्स करूया. कॉर्नफ्लॉवर घातलं तरी चालेल. एक छोटे 4 चमचे मी मैदा घालते. त्याच्यामुळे बाइंडिंग छान व्यवस्थित होतं. कोफ्ते फुटणार नाहीत. कोफ्ते हे होतात तर थोडंसं अजून मैदा ॲड करायचा. आता शेवटी आपण याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. आपल्या ग्रेव्हीत पण मीठ येणार आहे, त्याच्यामुळे अंदाजाने मीठ घालायचं. मस्त असा गोळा मळून घ्यायचा आणि आता छोटे छोटे बॉल करून आपण ते तेलात तळून काढणार आहोत. तेल गरम झालं की छोटा एक गोल आपण टाकून बघणार आहोत की त्यात फुटतोय का. छान तापलेला आहे, पण छोटासा गोळा आधी टाकून बघायचा की तो त्यात फुटतो का बघायचा. नाही फुटला तर मग बाकीचे आपण बॉल्स टाकून देऊया, कोफ्ता जे बनवले ते. फुटलेला नाही आहे आणि जर वाटलं असं तर थोडासा मैदा ॲड करायचा. आपण आता सर्व हे तळायला सोडणार आहोत. आपले कोफ्ते मस्त तळून झालेले आहेत. बघाल तुम्ही खूप छान दिसत आहेत आणि अजिबात फुटले नाहीये. खूप छान असं टेक्स्चर आलेलं आहे ग्रेव्हीचं. बघाल आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आपण हे कोफ्ता बॉल आहे हे ह्याच्यात अलगद सोडायचे. पराठा बनवलेला आहे अगदी आपल्या घरच्या पोळीच्या कणिकपासून आपण लच्छा पराठा, तोही मी दाखवलेला आहे. अगदी हॉटेलमध्ये मिळणारी किंवा लग्न समारंभात मिळणारी आवर्जून करतात ही कोफ्ता करी. तर मी तुम्हाला घरच्या घरी कशी बनवायची ती सोप्या पद्धतीने दाखवली आहे. नक्की करून बघा रेसिपी. कारण दुधी भोपळा कोणी घरी मुलं पण खायला मागत नाहीत, तर दुधी भोपळा अशा पद्धतीने त्यांना दिला नक्कीच आवडीने खातील आणि पुन्हा पुन्हा अशा रेसिपी करत राहाल. तर रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.